पपेट्री वर्कशॉप, बाहुली नाट्य कार्यशाळा, मास्क, मुखवटा, प्रेझेंटेड बाय लता पाटील. Hello friends, you see me in the sky. Who I am? Yes, correct. I am sun. आता तुम्ही हे मास्क घातलं होतं आणि फक्त मी तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याच्यावरून तुम्ही ओळखलं की काय आहे, सण आहे. मग असं आपल्याला मास्क बनवायचं आहे. बाहुली नाट्यामध्ये बाहुल्यांचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी मास्क म्हणजे मुखवटा हा एक प्रकार आहे. मुखवटे माहिती आहे का तुम्हाला? तर मुखवटा म्हणजे मास्क हा एक प्रकार आहे. आणि हा प्रकार आता त्यातले काही प्रकार मी केले ते तुम्हाला मी दाखवते. हां, आणि तुम्ही मात्र तुमच्या पुस्तकातले बघून करायचे आहे. ठीक आहे? आणि बघा, तुम्हाला ओळखता येतात तर ओळखून दाखवा मला. हा कोणता मास्क आहे? मराठी बोला. माणूसच आहे पण कोणता आहे? बघा नी. बरं ठीक आहे, शेतकरी. अजून आपण काय बोलू शकतो याबद्दल? छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते की नाही असे? हा, मावळ्यांचा मास्क आहे. ठीक आहे. अगदी बरोबर. तुम्हाला ओळखता येते की माकड. काय? ससा. बरोबर. हे सोपं आहे, तुम्ही लगेच ओळखा. कोणतं आहे? बरोबर. छत्रपती शिवाजी महाराज. बोला. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा मोठा मुखवटा आहे आणि तो छोटा मुखवटा. याच्यामध्ये आपण लहान मोठे पण करू शकतो. इंग्लिश में कोणता आहे? कोणता आहे सांगा मला. ह्या दोघांमध्ये काय फरक आहे? याच्या मानेभोवती काय आहे? आया आहे. आयाळ आहे ना. पण तशी आहे याच्या मानेभोवती दिसते का? नाही. मग हा काय आहे? आणि हा काय आहे? हा कोणता आहे सांगा? बाई. बरोबर. आता बस. कोणे? उंदीर. बरोबर. अगदी बरोबर.
लागू पडेल शब्द सांगा बरं. बरं ठीक आहे, कुत्राच राहू दे. तू कुत्रा म्हणाला, कुत्रा राहू दे. तुला कुत्रा दिसतोय हा? ठीक आहे, कुत्रा. आता तुम्ही बघितले मुखवटे कसे बनवले ते. तुमच्याकडे पुस्तक आहे सगळ्यांकडे. पुस्तकातलं मी कसे मोठे मुखवटे बनवलेत की नाही, मोठ्या आकाराचे, ते तुमच्या चेहऱ्यावर बसले पाहिजे. बनवलेत की नाही? असा मोठा मुखवटा तुम्ही बनवायचा. चित्र मोठं काढायचं, पुस्तकातलं बघायचं आणि चित्र मोठं काढायचं, कट करायचं, ते रंगवायचं वगैरे आणि लावायचं. त्याच्याबद्दल तुम्हाला 1-2 शब्द माहिती पण द्यायची. चला स्टार्ट. Thank you.